या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। पावसाळा सुरू झालो काय थोड्या दिवसांनी आधी शोधूक धावतं ती अळमी। ती शोधूची, काढूची आणि भाजी बनवून खाऊची मजा वेगळी असता। मला तुम्ही कधी चकाकणारी अळमी बघितल्यात काय? होय, अशी अळमी गावली आपल्या सिंधुदुर्गात। महाराष्ट्रातली पहिली नोंद असा। बघूया ही चकाकणारी अळमी गावली तरी खय। सिंधुदुर्गात वेंगुर्ले तालुक्यातल्या होडावडे गावात ही चकाकणारी अळमी गावली आहे। महाराष्ट्रात पहिल्यांदाच चकाकणाऱ्या अळमीची नोंद झाली आहे ती सिंधुदुर्गात। याआधी चकाकणारी अळमी केरळ राज्यात गावली होती, त्याच्यानंतर दुसरी नोंद सिंधुदुर्गात झाली आहे। सिंधुदुर्गात ह्याच्या आधी चकाकणारी बुरशी गावली होती, ती तिलारी खोऱ्यात। आता मात्र चकाकणारी अळमी गावली हा वेंगुर्ल्यात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ले तालुक्यातल्या होडावडे गावात मंगेश माणगावकर यांच्या बागात दुर्मिळ बायोल्युमिनिकन्स फंगी म्हणजेच रात्री चकाकणारी अळमी गावली आहे। महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा दुर्मिळ अळमीची नोंद झाली आहे, त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा जैवविविधतेने समृद्ध असल्याचा सिद्ध झाला। पहिल्यांदा फाटेक, डोक्यावर टोपी, हातात चिपळी आणि पांढरो सदरो घालून येणारो वासुदेव आता तसो खंय दिसणार नाही। मात्र असोच वासुदेव दिसलो तो निगुड्यात। एकात त्याचीच ही मंत्रमुग्ध करणारी गाणी। सुखी राहावा आल वासुदेव घरी देवा, आनंदात सारी ठेवा तुळशीची ग भक्ती देवा। परमेश्वर पती जाना तिथच माय मावली मना, तुळशीची ग सेवा करी आल देव तुझ्या दारी। गळ्यात रमाळ काही, हातात रटाळ हाई, घालुनी गोंधळ वासुदेव हरी माई। भगवान बाळगुनी राव देतो आशीर्वाद देव, पंढरीचा नाथ आला तुझ्या घरी देव। पंढरीचा वासुदेव मुखात नाम घ्याव, केली वारी केला धावा वासुदेव हरी। करता करविता कोण हरी पांडुरंग श्री, देव तारल कोण मारल भक्ती करा बाळा खरी। माता पिताची सेवा करा तिथंच परमेश्वर तुझ्या घरा। वाणी गाता गे गाता धावा तुझा देव हरी। सुख येईल दुःख जाईल करता करविता कोण हरी। मुखात घ्याव राम कृष्ण हरी, देव तारी कोण मारी। पांडुरंग पांडुरंग हरी, आलर वासुदेव गाव त्याच नाव घ्याव। पंढरीचा नाथ आला पांडुरंग श्री देव, केली ग भक्ती माता खरी। पंढरीचा देव घरी, येईल सुख जाईल दुःख सारी। देतो आशीर्वाद वासुदेव श्री, शिवकालीन प्रथा त्याची खरी। शिवाची वाणी गायली खरी वासुदेव हरी। छत्रपतीची दुनिया काही, शूरवीर ग गाता गायली कानी हाई। धन्य धन्य ग माता मावली पांडुरंग हरी। देवा देवा सुखात ठेवा मुखात नाम घ्याव हरी। झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। सरबत, वडे साबुती, घावणे, तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ। मोबाईल 8275 5380 99।
सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. सावंतवाडी नृसिंहवाडी एस.टी. बसच्या चालकाचा एस.टी. धुतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होता. या व्हिडिओतून त्यांनी सगळ्यांची मनं जिंकलीत असं आम्ही खेका म्हणतो. तर बघूयात. नृसिंहवाडी बस स्थानकामध्ये आज आयुष्यात पहिल्यांदा बघतोय एस.टी. धुताना. हे बघा, हे ड्रायव्हर आहेत स्वतः. कुठले तुम्ही सांगा जरा. डेपो सावंतवाडी आगरचे आहेत. हा गाडी नंबर आहे. आणि हे बघा, ही एस.टी. लालपरी. ते स्वतः गाडी धुवायला लागलेत. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स. इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय असा. मगे वाट कसली बघतासात. या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. दोडामार्ग तालुक्यातील हत्तीबाधित शेतकऱ्यांनी वनविभाग कार्यालयावर धडक दिली. 20 वर्ष निवेदन देऊन देखील उत्तर मिळत नसल्याने ग्रामस्थांचं पारोच चढलेलो बघाक गावलो. किती उभं राहावं लागलं तरी चालेल, पण हत्ती हटवा. मार्गाचे हत्ती हटवा. मार्ग बचाव. आता ते दिवस 4 तास का 5 तास झाले बुतूर गेले ते येऊ नाही का. जे नाही आता नाही भात घुसतो मी. हा पण गाडीत चालू. आता संध्याकाळची वेळ झाली. आता घुसतो म्हणजे घुसतो. तुम्ही काय ते पोलीस कितके अशी चढो धरून यावं लागतं. हिंमत कमी आहे तुमका तितक्या लोकांसमोर. आणखी संख्या सावंतवाडीच्या मागे या. अडवता आमचा कांदे मारतात ना. तुम्ही खुर्च्या खाली करा पण शेतकऱ्याला हात जाऊ दे. दोन्या मार्गाचा हत्ती हटाव. मार्गाचा हत्ती हटाव. वर्ष दिलेली निवेदन त्याचा आज उत्तर पाहिजे. मिळालंच पाहिजे. दोन्या मार्गाचा हत्ती हटाव झाला पाहिजे. साहेबांना सांगा ना, बाहेरून काय झालं असेल सांगायला. 2 तास झाले. साहेबांना साहेबांना आता आमच्या सोबतची नाही कोण आहेत ते बघा. राजकारणी आहेत आमच्या सोबत आले नाही. विषय अधिवेशन मांडलेला होता. विषय 20 वर्ष चालला हा विषय. त्यांना कशा घेतले आम्ही कुठणार म्हणतो कुठणार मागे येऊन बोला. समोर त्यांच्या लोक कोणतरी पण तुझा
शेतकऱ्यांना उत्तर द्या. थोडा मार्गाचा हत्या हटाओ. थोडा मार्गाचा हत्या हटाओ. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. मंत्री दीपक केसरकर आणि माजी आमदार राजन तेली यांच्यात कायम काय नाही काय वाद झालेलो बघू गावता. मात्र एका कार्यक्रमात एकत्र आलेल्या मंत्री दीपक केसरकरांनी राजन तेलींचो हात धरलो आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतल्याने आंबोली वर्षा महोत्सवात एक क्षण बघून गावलो. आता ह्यो धरलेलो हात राजकारणात असोच रावता की वादाच्या ह्या समीकरण पुढे बघूक गावताला हे येणारो काळ ठरवतलो. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.